नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आगरी कोळी पद्धतीने तांदळाची भाकरी। एक वाटल्यावर आपण आता एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। पहिले आता आपण एक तांबे पाणी उकळायला ठेवते। आता हा पाणी 10 मिनिटं उकळलेलं आहे। त्याच्यामध्ये आता तांदळाचं पीठ मिक्स करायचं हळूहळू। आणि जरा गॅस बारीक करायची आणि चमच्यामध्ये याला मिक्स करायचं। अशा रीतीने आता हा तांदळाचं पीठ जरा मिक्स पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे। त्याला चांगली उकड आलेली आहे। आता आपण गॅस बंद करायची। उकळलेलं पीठ परातीमध्ये काढून घ्यायचं। आता उकडलेलं पीठ झालेलं आहे। आता याला जरा 5-10 मिनिटं थंड करत ठेवायचा। आता या डोपामध्ये आपण थंड पाणी घेतलेलं आहे। तर थंड पाण्यामध्ये उन्हवणीचं पीठ मळून घ्यायचं। हा उन्हवणीचं पीठ आता एकदम मऊ मऊ मळून घ्यायचं, जास्त पाणी नाही घ्यायचं। अशा प्रकारे हा पीठ मळून झालेलं आहे। पीठ मळून झाल्यावर लगेच आपण गॅसवर एका साईडला तवा ठेवून द्यायचा। आता पीठ मळून झालेलं आहे। आता आपण भाकर टाकायला सुरुवात करायची। अशा रीतीने गोल करून घ्यायचा आणि मग जरा हाताला पाणी लावून त्याचा गोल चारा बनवून घ्यायचा। परत आता पुन्हा पाणी लावून घ्यायचं आणि अशा रीतीने ही पुरी पाण्यावरच भाकर टाकायची। ही भाकर लाटून झालेली। आता आपण ही बोट लावून भाकर गोल बनवायची। लाटून बोट लावून झालेली आहे। ते आता आपण तव्यामध्ये टाकायची। भाकर शिजलेली आहे। 2 ते 3 मिनिटं ठेवायची आणि पलटी करायची। अशा रीतीने आपली भाकर आता तयार झालेली आहे।